आजपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती स्केचिंग टाइमलॅप्स हे बघितलं असेल, पण आज मी तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी सुयश धोत्रे तुमचे स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनल सुयश धोत्रे आर्टवर. सर्वप्रथम माझ्या व माझ्या मंडळाकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर दीपावलीमध्ये सर्व मुलं किल्ला बनवतात, तर यावर्षी मी व माझ्या मंडळाने मिळून एक किल्ला सादर करतोय तुमच्या. हा किल्ला आम्ही सादर करतोय. मागच्या वर्षी आम्ही प्रतापगड हे किल्ले साकारलेले होते, यावर्षी आम्ही सिंहगड हा किल्ला साकारलेला आहे. हा किल्ला साकारण्यासाठी आम्हाला 8 जणांनी मदत केली आहे. त्यामधले पहिले आदित्य नारायण नाईक, दुसरे भावेश विजय बडे, तिसरे ओम काटमोरे, नंतर मग चौथे तेजस काटमोरे, नंतर ओम जाधव, वेदू चौहान. आणि ह्या किल्ला साकारताना सर्वात मोठा सिंहाचा वाटा असणारे रमेश काका, रमेश शिवतरकर, ह्यांचे खूप मनापासून आभार. आणि ऑफकोर्स मी सुयश धोत्रे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की हा किल्ला आम्ही तब्बल 2.5 दिवसात साकारलेला आहे. त्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत केली आहे. आज भाऊबीज असल्याकारणाने सर्व आमचे मेंबर्स बाहेर गेलेले आहेत, तर आता फक्त आदित्य नारायण नाईक आमचे मेंबर आहेत आमच्यासोबत. काढून देतो आता किल्ल्याबद्दलची पुढची माहिती आदित्य हा दे. धन्यवाद सुयश. आता मित्रांनो, मी तुम्हाला थोडी किल्ल्याबद्दलची माहिती देते. जसं सुयश तुम्हाला सांगितले असेल, आपण आम्ही यावर्षी सिंहगड हा किल्ला साकारलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ह्या किल्ल्यात 2 महाद्वार आहेत. एक आहे कल्याण दरवाजा. या द्वाराचे नाव कल्याण दरवाजा पडले आहे, कारण हे द्वार कल्याण शहराच्या दिशेने वळत आहे. आता मी तुम्हाला दुसरा मुख्य दरवाजा, म्हणजे तो पुणे दरवाजा, हा तुम्हाला दाखवत आहे. आता तुम्ही जो बघत आहात त्या द्वाराचं नाव आहे पुणे दरवाजा. पुणे द्वार चढताना दरवाजाच्या बाजूला कोठार आहे. आता मी तुम्हाला किल्ल्याची काही विशेष ठिकाणे सांगत. तर इथे राजाराम महाराज यांची समाधी आहे, इथे घोड्यांची पागा आहे व टिळकांचा बंगलासुद्धा आहे. तुम्ही या बाजूला बघू शकता तलावसुद्धा आहे व कोंडानेश्वर मंदिरसुद्धा आहे. मी आता विनंती करतो सुयशला पुढची गडाची माहिती त्यांनी द्यावी. धन्यवाद. धन्यवाद आदित्य. आता चला आपण बघूया पुढे. तर इथे तानाजी मालुसरेंची स्मारक करण्याचे आम्ही प्रयत्न केलेला आहे. इथे तानाजी कडा आहे. हा पूर्ण हे कलावंती बुरुंज आहे. हे हत्ती तलाव आहे आणि हे हनुमान मंदिर आहे. हा तर हा उदयभान यांचा स्मारक आहे आणि हे झुंजार बुरुंज आहे. तर इथे हा झुंजार बुरुंज आहे आणि ह्याच्यावरती आहे ती नागिन तोफ आहे. ही तुम्ही पाहिली असेल तानाजी या मूवीमध्ये. तर जसं मी सांगितलेलं तुम्हाला की मागच्या वर्षी आम्हाला प्रथम क्रमांक भेटलेला, तर महाराजांच्या कृपेने ह्यावर्षी आम्हाला तृतीय क्रमांक भेटलेला आहे. तर आता आम्ही पुढे काही सिनेमॅटिक शॉट्स घ्यायचा प्रयत्न केला आहे, तर ते आता आपण बघूया. कौन हो तुम? मुक्का मुमरट नाव सुबेदार तानाजी मालुसरे. युद्ध कर भयंकर.
तुम्हारी जानिसारी और वफादारी से बेहद खुश हैं, इसलिए हम तुम्हें कोंधाना का किलेदार बनाएंगे। घमंड से चलो, ना डरो ना घिरो, काटो सब कुतर से जीत के यो चलो। घमंड की पुकार है डरो ना डरो, दल दल में लंबे बढ़ चलो बढ़ चलो। घमंड ही तेरे शीश का शिकार है, चीन शीश सब के बढ़ चलो बढ़ चलो। घमंड से चलो ना डरो ना घिरो। चंद्रकांत धोत्रे, जगदंबा प्रतिष्ठानचे श्रोती या नात्याने आपणा सर्वांचे स्वागत करते व सिंहगडाबद्दल थोडीफार माहिती सांगते। 11 जून 1665 साली इतिहासातील सर्वात प्रसिद्ध पुरंदर तह झाला। या 23 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांना मुघलांना द्यावे लागले, त्यात कोंढाणाही सामील होता। पुढे पुरंदराच्या तहात पराभूत झाल्याकारणाने छत्रपती शिवाजी महाराजांना कोंढाणा हा किल्ला मुघलांना द्यावा लागला। पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजीराजांचे विश्वासू सुभेदार तानाजी मालुसरे यांनी किल्ला जिंकण्याचा निश्चय केला। पुढे तानाजी मालुसरेंनी 500 मावळे व 80 वर्षांचे शेलार मामा यांच्या संगतीने किल्ला जिंकला, पण तानाजी मालुसरे यांना वीर मरण आले। तानाजी मालुसरे यांच्या वीर पराक्रमाने शिवाजी महाराजांच्या तोंडून गड आला, पण सिंह गेला हे निघण्यास भाग पडले। धन्यवाद। जर तुम्हाला हा माझा व्लॉग पहिल्यांदा ट्राय केलेला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि नक्की करा। तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तोपर्यंत माझ्याकडून शुभ दीपावली।